नमस्कार मित्रांनो, माहेर वाशिन हा कार्यक्रम वाणी समाजामार्फत आज मोठ्या जल्लोषात नगरजळ येथे साजरा करण्यात येत आहे। कार्यक्रम सरदार एस के पवार हायस्कूल येथे आहे, पण सर्व माहेरवासीन ज्या स्त्रिया आहेत ते सर्व मुंबई, पुणे, जळगाव, नाशिक ज्या पण मुली इथून बाहेरगावी दिलेल्या आहेत त्या सर्व मुली वाणी समाजाच्या आज नगरजळ येथे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत। एवढ्या उन्हाच्या तडाख्यात सुद्धा या माहेरवासिनी भगिनी नगरजळ येथे आलेल्या आहेत। तर त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो आणि त्यांचं जो जोश आहे या कार्यक्रमाचा त्यांना मी धन्यवाद मानतो आणि शिरुडे वाणी समाजाने जे कार्य केलेले त्यांना मी सलाम करतो। धन्यवाद।